कुमुद माताजी, तुम्हाला 4ला जायचंय का? तेव्हा 4:20 4:25 पर्यंत ठीक आहे. चालेल, ओके. आपण चालू करूया आता. हरे कृष्ण. सर्वांना आता आपण चालू करूया. प्रथम मी मंगलाचरण म्हणते आणि आपण हा 8वा अध्याय चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 2-2 तास बसून भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण जिकडे आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद यांचे आशीर्वाद घेऊन त्यांना दंडवत प्रणाम करून हा अध्याय चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. तर आता आपले पहिले 2 भाग झाले होते. बरं मला सांगा, या 8व्या अध्यायाचं नाव काय आहे? अक्षर ब्रह्म योग. बरोबर. आणि अक्षर ब्रह्म योग याचा अर्थ काय आहे? अक्षर म्हणजे काय? ज्याचा क्षय होत नाही. बरोबर. आणि ब्रह्म म्हणजे इकडे श्रीकृष्णाला संबोधून म्हटलेलं आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं की आपण देवाला वेगवेगळ्या नावानी हाक मारतो, तर त्यातलं एक म्हणजे ब्रह्म हा शब्द आहे. तर अक्षर ब्रह्म योग.
आपण अर्जुनाने प्रथम प्रश्न विचारले, त्यांनी 8 प्रश्न विचारले. आता तुम्हाला त्या 8पैकी कुठले लक्षात आहेत का, सांगू शकता का तुम्ही? ब्रह्म म्हणजे काय, आत्मा म्हणजे काय, सकाम कर्म म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अधियज्ञ कोठे वास करतो आणि प्रयाण काळी स्मरण कसे करावे. खूप छान. तर हे अर्जुनाचे प्रश्न होते आणि प्रत्येक प्रश्नाचं श्रीकृष्णाने उत्तर दिलंय. आता आपण दुसरा भाग जो आहे तो बघूया. 8.9 पासून मला वाटतं आपल्याला सुरू करायचंय. 8.9 पासून. हा, इकडे आपल्याला हा जो दुसरा भाग आहे त्यात श्रीकृष्णाने सांगितलंय की तुम्ही माझं जर स्मरण केलं तर तुम्हाला माझी प्राप्ती होईल, पण जर तुम्ही दुसरं कुठलं स्मरण केलं, ज्या भावात तुम्ही तुमचा देह त्याग करता त्या भावाची तुम्हाला निश्चित प्राप्ती होते. आणि मग ते उदाहरण आहे भरत महाराजांचं की जे हरणाचं स्मरण करत होते, अशा तऱ्हेने जेव्हा त्यांनी देह त्याग केला तेव्हा त्यांना हरणाचं शरीर मिळालं. ही गोष्ट मी तुम्हाला अजामिलची परत सांगितली नाही, कारण ही तुम्हाला लेवल 1 ला सांगितली होती. आता 8.9. आता बघा, बरेच जण मेडिटेशन म्हणून खूप क्लासेस असतात किंवा आता हल्ली फॅड निघालेलं आहे की जर तुम्हाला तुमचं मन शांत करायचं असेल तर लोक काय करतात, म्हणतात की आपण मेडिटेशनचा क्लास किंवा जिकडे आपल्याला शिकवतात शांतपणे बसा, डोळे बंद करा. काही ठिकाणी गाइडेड मेडिटेशन असतं, असं मन शांत करण्यासाठी लोक जातात. पण इकडे भगवद्गीतेमध्ये आता हा जो श्लोक आहे 8.9, या श्लोकामध्ये भगवंताच्या चिंतनांच्या पद्धतीचा उल्लेख केलेला आहे. ही आपण जर हा 8.9 हा श्लोक पूर्ण जाणला तर तुम्हाला मेडिटेशन कसं करायचं हे चांगलं समजेल. हरे कृष्ण. कुमुद माताजी आणि क्षितिजा माताजी, अनुवाद. हरे कृष्णा. कविं पुराणम् अनुशासितारम् अणोरणीयां समनुस्मरेद्यः सर्वस्य दातारम् अचिन्त्य रूपम् आदित्यवर्णम् तमसः परस्तात्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मनुष्याने परम पुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, अखिलाचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परम पुरुष भगवंत सूर्याप्रमाणे तेजस्वी असून भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला जवळजवळ 8-9 पद्धती सांगितलेल्या आहेत की तुम्ही कृष्णावर चिंतन कसं करू शकता किंवा श्रीकृष्णाचं स्मरण तुम्ही कसं करू शकता. आता या श्लोकातले प्रत्येक शब्द जे आहेत ना त्या शब्दांचा आपण अर्थ बघूया. आणि सर्वात महत्वाची गोष्ट या अध्यायात तुम्हाला समजते की श्रीकृष्ण जे आहेत ते निराकार किंवा शून्य नाही, ते सुद्धा आपल्यासारखंच त्यांना शरीर आहे. फक्त फरक इतका आहे की आपल्या शरीराचा नाश होतो आणि त्यांचं शरीर
दिव्य आहे. आणि श्रील प्रभुपाद सांगतात की कोणीही निराकार अथवा शून्यावर ध्यान करू शकत नाही, कारण असे ध्यान करणे अतिशय कठीण असते. परंतु तुम्ही जर कृष्णाचं चिंतन करू लागला तर ते अतिशय सुलभ आहे आणि चिंतन करता करताच तुम्हाला ध्यान लागू शकतं. मग श्रीकृष्णाचं चिंतन कसं करायचं? आता सर्वप्रथम आपण जाणलं पाहिजे की श्रीकृष्ण म्हटल्यानंतर आपल्या समोर एक रूप येतं. इकडे जसं या स्लाइड मध्ये दाखवलेलं आहे की त्याच्या डोक्यावर मुकुट आहे, एक मोरपीस असतं, हातात बासरी असते, किंवा रामावर जरी तुम्ही ठरवलं चिंतन करायचं तर रामाचं रूप सुद्धा तुम्हाला समोर येतं. त्याच्याबरोबर लक्ष्मण असतो, सीता माता असते, रामाच्या हातात धनुष्य असतं. तर एकदम आपल्याला यांचं रूप समोर येतं आणि त्यांच्या रूपाबद्दल, प्रभू रामचंद्र किंवा श्री कृष्णाच्या रूपाबद्दल आपण भागवतम मध्ये त्याचं वर्णन सुद्धा ऐकतो. आणि हे जे असं जेव्हा आपण वर्णन ऐकतो तेव्हा त्याच्यावर चिंतन करणं किंवा मेडिटेशन करणं हे खूप सोपं आहे. तर आता इकडे त्यांनी अनेक शब्द आहेत की ज्या तऱ्हेने तुम्ही कृष्णावर ध्यान करू शकता. आता या श्लोकातला पहिला शब्द म्हणजे कवी आहे. कवीचा अर्थ म्हणजे जो भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ या तिन्ही काळांबद्दल ज्याला ज्ञान आहे त्याला कवी म्हणतात. म्हणजे तो सर्वज्ञ आहे, त्याला सर्व काही माहित आहे. मग त्याच्यानंतर दुसरा शब्द म्हणजे पुराणम. पुराणम म्हणजे जो पुरातन आहे किंवा जो ज्याच्या पासून हे जग निर्माण झालेलं आहे, त्याच्या अगोदर काहीही नव्हतं, किंवा ज्यांनी हे भौतिक जग आणि आध्यात्मिक जग या दोघांचाही उगम जो आहे त्याला सुद्धा आपण पुराणम म्हणू शकतो. आणि त्याला आरंभही नाहीये आणि अंतही नाहीये, असा जो आहे त्याला आपण पुराणम म्हणू शकतो. मग तिसरं आहे अनुशासितारम. अनुशासितारम म्हणजे की जो या ब्रह्मांडाचा नियंता आहे, ज्यांनी हा ब्रह्मांड निर्माणही केलेला आहे आणि या ब्रह्मांडाचा किंवा या भौतिक जगाचा तो कंट्रोलर पण आहे. आता फक्त याच भौतिक जगाच्या नाही, असंख्य जी भौतिक जग आहेत किंवा जी आध्यात्मिक जग आहे, आध्यात्मिक विश्व आहेत, त्या सर्वांचा नियंता हा श्रीकृष्ण आहे. आता त्याच्यानंतर शब्द आहे अणु आणि यांसम, म्हणजे जो सूक्ष्माहून सूक्ष्म आहे. म्हणजे आता आपल्याला सर्वात सूक्ष्म गोष्ट आपण म्हणतो अणु, जो अणुपेक्षाही सूक्ष्म आहे. किंवा आपल्याला भगवद्गीतेमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जीवात्म्याची साईज काय आहे, मला सांगा बरं. एका केसाच्या टिपचे म्हणजे टोकाचे 1/10,000 भाग केले तर जो भाग असेल तो त्याची साईज आहे. बरोबर. आणि ही जीवात्म्याची साईज आहे. आणि परमात्मा जो आहे तो त्याच्याही पेक्षा लहान आहे. तोपर्यंत अजून आपलं त्याची जी डायमेन्शन आहे ती अजून मेजर करू शकलो नाहीये. तर त्याच्याही पेक्षा सूक्ष्म हा परमात्मा आहे. तर असं अशाप्रमाणे आपण नुसतं म्हणजे आपण ते आपल्या कल्पनेच्याही बाहेर आहे की सूक्ष्मापेक्षा सूक्ष्म म्हणजे काय, हे आपल्या कल्पनेच्याही बाहेर आहे. त्याच्या पुढचा शब्द जो आहे अनुस्मरेत. अनुस्मरेत म्हणजे करणे.
पुढे आहे सर्वस्य धातारम. सर्वस्य धातारम म्हणजे किंवा सर्वस्य धाता म्हणजे जो सर्वांचा पालन करता आहे त्याला सर्वस्य धाता असं आपण म्हणतो. त्याचा पुढचा शब्द अचिंत्य आहे. अचिंत्य रूपम बद्दल आपण वाचूया आणि मग त्याच्यानंतर जो शब्द आहे आदित्य वर्ण म्हणजे आता आपल्या या भौतिक जगामध्ये सर्वात तेजस्वी किंवा तेजपुंज गोष्ट जी आहे तो म्हणजे सूर्य आहे. म्हणून इकडे सूर्याची उपमा दिली आहे श्रीकृष्णाला की तो कसा आहे, तो सूर्यासारखा तेजस्वी आहे. आणि शेवटचा जो शब्द आहे तमस परस्तात म्हणजे आता ज्याप्रमाणे सूर्य अंधकाराचा नाश करतो आणि त्याचप्रमाणे श्रीकृष्ण हा सूर्यासारखा आहे आणि तो आपल्या अज्ञानाचा नाश करतो. आता जेव्हा आपल्या पृथ्वीवर जेव्हा असं होतं की एके दिवशी खूप ढग आलेत आकाशामध्ये आणि त्याच्यामुळे आपल्याला सूर्य दिसत नाही, पण याचा अर्थ असा आहे का की या ढगांचा किंवा पृथ्वीवरचं जे ॲटमॉस्फिअर आहे त्याचा सूर्यावर परिणाम झालेला आहे? नाही, असं नाहीये की सूर्य एकतर खूप लांब आहे आणि पृथ्वीवरच्या ढगांचा त्याच्यावर सूर्यावर काहीच प्रभाव झालेला नाही. त्याच पण आपल्याला तो सूर्य दिसत नाहीये. त्याचप्रमाणे कृष्ण जेव्हा त्याची लीला करतो तेव्हा असं आपल्याला वाटतं की तो या त्रिगुणांमध्ये अडकलेला आहे किंवा मायेनी तो बद्ध झालेला आहे, पण खरं तो मायेनी बद्ध नसतो. तो सर्वज्ञ आहे, त्याला तो ज्ञानी आहे आणि तो याच्या पलीकडे आहे, पण आपल्याला दिसताना तसं दिसतं. तर असं हे जे गुण आहेत, मला वाटतं 9 गुण आहेत, तर या 9 गुणांवर तुम्ही ध्यान करू शकता. आता आपण इकडे थोडंसं वाचूया. क्षितिजा माताजी, हो. एक मिनिट. खालून 10वी 12वी लाईन असेल. या संदर्भात अचिंत्य हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. हरे कृष्ण. परंतु भगवंतांचे सूक्ष्मत्व इतके अचिंत्य आहे की ते या अणूच्याही अंतरात प्रवेश करतात, म्हणून त्यांना सूक्ष्माहून सूक्ष्म असे म्हटले जाते. भगवंत या नात्याने ते अणूमध्येही प्रवेश करतात आणि अत्यंत सूक्ष्मतर वस्तूंच्या अंतरातही प्रवेश करून ते परमात्म्याच्या रूपाने त्या वस्तूंचे नियंत्रण करतात. ते इतके सूक्ष्म असूनही सर्वव्यापी आहेत आणि सर्व गोष्टींचे पालन पोषण करीत आहेत. त्यांनीच सर्व ग्रहलोक धारण केले आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला आश्चर्य वाटते की मोठे मोठे प्रचंड ग्रह आकाशात कसे तरंगत असतील. या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भगवंतांनी आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे हे सर्व प्रचंड ग्रहलोक मोठमोठ्या आकाशगंगा धारण केलेल्या आहेत. या संदर्भात अचिंत्य हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. परमेश्वराची शक्ती आपल्या कल्पनेच्या आणि विचार क्षेत्राच्याही पलीकडे आहे आणि म्हणून तिला अचिंत्य असं म्हटले जाते. या विषयावर कोण वाद घालू शकेल? त्यांनी अखिल भौतिक जग व्यापले आहे आणि तरीही ते या जगाच्या पलीकडे आहेत. आध्यात्मिक जगताच्या तुलनेत अगदीच नगण्य असणाऱ्या या भौतिक जगातही आपल्याला आकलन होऊ शकणार नाही. तर या जगाच्या पलीकडे असणाऱ्या गोष्टींचे आपल्याला कसे आकलन होऊ शकेल? जे भौतिक जगताच्या अतीत आहेत, ज्याला आपला युक्तिवाद, तर्कशास्त्र आणि ज्ञान स्पर्शही करू शकत नाही आणि जे आर्तक्य आहे ते अचिंत्य म्हणून ओळखले जाते. म्हणून बुद्धिमानांनी निरर्थक वादविवाद आणि तर्क इत्यादी टाळून वेद,
भगवद्गीता, श्रीमद भागवत आणि तत्सम शास्त्रातील उपदेशांचा स्वीकार केला पाहिजे आणि त्यामध्ये सांगितलेल्या तत्वांचे आचरण केले पाहिजे. त्यामुळे मनुष्याला ज्ञानप्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे या भौतिक जगाच्या पलीकडे जे आहे, ज्या ठिकाणी आपलं ज्ञान पोचू शकत नाही किंवा आपण कल्पनाही करू शकत नाही, त्याला अचिंत्य म्हटलेलं आहे. आता आपण पुढचा श्लोक बघूया. तर आता इकडे सांगितलंय, तुम्हाला ध्यान करायचं आहे ना, तर तुम्ही कसं ध्यान करायचं. आता इकडे तुम्ही ध्यान करायचं कृष्णावर. कोण कृष्ण? जो त्रिकालज्ञ आहे, ज्याला भूत, भविष्य, वर्तमान या तिन्ही काळांना जो जाणतो, तो जो गुण आहे, त्या गुणावर तुम्ही ध्यान करू शकता. मग पुराणम म्हणजे काय की जो पुरातन आहे किंवा जो उगम करता आहे, ज्याच्यापासून हे सर्व आध्यात्मिक जग, भौतिक जग निर्माण झालेला आहे, तो पुराण. तर हे जे कृष्णाचे विविध गुण आहे, या गुणावर तुम्ही ध्यान करू शकता. हे असं जेव्हा आपण ध्यान करतो, त्याच्या विविध गुणांवर ध्यान करतो, तेव्हा त्याला गुणानुसंधान ध्यान असं म्हणतात. आता हल्ली हे असं ध्यान शिकवण्यासाठी कुठलेही वर्ग नाही आहेत, पण उलट ते असं ध्यान करायला आपल्याला सांगतात. कुठल्याही क्लासमध्ये गेल्या की तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही एका जंगलामध्ये आहात, एक बाजूला नदी वाहते, पण ते ध्यान म्हणजे तुमचा वेस्ट ऑफ टाइम आहे आणि तुम्हाला कुठलंही त्याच्यातून तुमची आध्यात्मिक प्रगती होणार नाही. ध्यान करायचं असेल तर ते असंच ध्यान केलं पाहिजे, जो सूर्यासारखा तेजस्वी आहे, जो आपला अंधकाराचा नाश करून आपल्याला ज्ञान देतो. तर अशा तऱ्हेने आपण कृष्णाचं ध्यान केलं पाहिजे. आता हे जे देवदेवता आहे, ते सुद्धा कृष्णावर ध्यान करत असतात. इकडे आपल्याला ब्रह्मदेव दिसत आहे, ते सुद्धा विष्णूच्या रूपावर ध्यान करतात. किंवा शंकर आहेत, ते कृष्णाच्या संकर्षण रूपावर ध्यान करत असतात. तर ध्यान कसं करायचं आता आपण बघितलं. आता जेव्हा देवदेवतांना संकट जेव्हा येतं, तेव्हा ते क्षीरसागरात असलेला क्षीरोदक्षाय विष्णू, जो आपल्या ब्रह्मांडामध्येच आहे, त्याच्याकडे ते जातात आणि तिकडे ते आपलं संकट काय आहे, संकटातून मुक्त होण्यासाठी ते क्षीरोदक्षाय विष्णूवर ध्यान करतात. 8.10 कुमुद माताजी. हरे कृष्णा. प्रयाणे काले मनसा चलेन भक्त्या युक्तो योग बलेन चैव भ्रुवोर्मध्ये प्राणम आवेश्य सम्यक् सतं परम पुरुषम उपैति दिव्यम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो मनुष्य अंतकाळी दोन्ही भुवयांमध्ये प्राणवायू स्थिर करतो आणि योगा सामर्थ्याद्वारे अविचलित मनाने तसेच पूर्णपणे भक्तिभावित होऊन भगवत स्मरण करण्यामध्ये युक्त होतो, त्याला निश्चितच भगवंतांची प्राप्ती होते. हरे कृष्ण. तर आता इकडे योग मिश्र भक्तीबद्दल सांगितलं. आता जे श्लोक आहेत, 13व्या श्लोकामध्ये हे योग मिश्र भक्तीबद्दल सांगितलं. तर आता आपण पहिल्यांदा जाणून घेऊया मिश्र भक्ती म्हणजे काय. आता जेव्हा एखादा भक्त कर्म करतोय आणि कर्म करतोय आणि त्याच्याबरोबर तो भक्तीही करतोय, पण भक्तीचं प्रमाण कमी आहे. आणि जेव्हा तो कर्म आणि भक्ती हे दोन्ही करतो,
तेव्हा त्याला कर्म मिश्र भक्ती म्हणतात. ही जी कर्म मिश्र भक्ती आहे, या भक्तीद्वारे तो उच्चतर ग्रहांवर जाऊ शकतो आणि तिकडे जर त्यांनी परत ही कृष्ण भक्ती चालू ठेवली आणि हळूहळू तो शुद्ध भक्त झाला, तरच तो या भौतिक जगापासून कायमचा सुटून वैकुंठात किंवा गोलोक वृंदावनात जाऊ शकतो. पण उच्चतर ग्रहावर हे जर त्यांनी केलं नाही, तर परत त्याचं पतन होतं आणि तो पृथ्वीवर येतो. ज्ञानमिश्र भक्ती. ज्ञानमिश्र भक्ती म्हणजे ज्ञान आणि भक्ती या दोघांचंही फ्युजन आहे. हे दोघही ज्ञान आणि भक्ती एकत्र केल्यावर त्याला ज्ञान मिश्र भक्ती म्हणतात. ज्ञान मिश्र भक्तीने एखादा भक्त असेल तो कृष्णाच्या ब्रह्मन स्वरूपामध्ये म्हणजे ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतो. आणि मग तिसरं म्हणजे योग मिश्र भक्ती. योग मिश्र भक्ती म्हणजे अष्टांग योगी जे असतात ते थोडासा ते अष्टांग योग करतात आणि थोडी भक्तीही करतात, म्हणून त्याला योग मिश्र भक्ती म्हटलेली आहे. योग मिश्र भक्तीने तुम्हाला कृष्णाचं सत आणि चित या स्वरूप तुम्ही जाणू शकता, पण जे त्याचा आनंद स्वरूप आहे ते तुम्ही जाणू शकत नाही. इकडे आपल्याला हे जे ज्ञान मिश्र भक्ती, योग मिश्र भक्ती, कर्म मिश्र भक्ती आहे, या सगळ्यामध्ये या भक्तांना काहीतरी हवं असतं, एक छोटी इच्छा असते. म्हणजे जसं कर्म मिश्र भक्ती, या भक्ताला उच्चतर ग्रहांवर जायचं असतं किंवा तिकडे त्याला इंद्रिय तृप्ती करायची असते. तर हे जे कर्ममिश्र भक्त असतात त्यांना त्यांच्या इच्छा काही काही असतात भौतिक, आणि त्या त्यांना हव्या असतात. मग दुसरी ज्ञानमिश्र भक्ती म्हणजे यांना या भौतिक जग याचं जे स्वरूप आहे हे याच्याबद्दल ज्ञान असतं आणि त्यांना इकडे जे असते, इकडे जी अशांती असते किंवा इकडे व्याधी मृत्यू हे असतं, हे सर्व त्यांना क्लेश असतात. इकडे मटेरियल बॉडी म्हटल्यानंतर तुम्हाला रोग हा असतोच, तर हे सर्व त्यांना नको असतं. त्यांना काय हवं असतं? या भौतिक जगातून सुटका, शांती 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 ही हे त्यांना हवं असतं. त्यांना हे शरीर, भौतिक शरीर नको असतं. म्हणून ही सुद्धा एक इच्छा झाली. त्याच्यामुळे ते त्यांना कृष्णाच्या ब्रह्मन स्वरूपामध्ये किंवा ब्रह्मज्योतीमध्ये विलीन व्हायचं असतं. योग मिश्र भक्ती, हे जे योग मिश्र भक्ती आहे, श्रील प्रभुपाद सांगतात यांना सुद्धा निरनिराळ्या सिद्ध्या हव्या असतात, अष्टसिद्धी असते. तर या सिद्धीने या सिद्धी जी आहे ही त्यांना हवी असते दाखवायला की मी किती मोठा योगी आहे. तर अशा तऱ्हेने हे जे भक्त असतात यांना काही ना काहीतरी हवं असतं. पण कृष्णाचा जो शुद्ध भक्त असतो त्याला स्वर्ग नको असतं, त्याला ब्रह्मन स्वरूपात विलीन व्हायचं नसतं. जर त्याला कृष्णाने विचारलं की तुला काय मी देऊ, काय वर देऊ, तर ते म्हणतील मला सदैव तुझी सेवा करायची आहे, म्हणून तू मला स्वर्गात नरकात पाताळात कुठेही जरी माझा जन्म असेल, पुढचा जन्म, तरी मला अशा घरी जन्म दे जिकडे मी तुझी सेवा सतत करू शकेन. तर जो भक्त असतो या भक्ताची जी आपण जी मुक्ती म्हणतो, जो शुद्ध भक्त असतो त्याला त्याची मुक्ती आपण नाही म्हणत,
त्याला आपण विमुक्ती म्हणतो. विमुक्ती म्हणजे स्पेशल मुक्ती असते. अशी मुक्ती असते की कृष्ण अशा भक्ताला सतत आपल्या सानिध्यात ठेवतो. उदाहरणार्थ यशोदा, आणि कृष्ण त्या भक्ताचा सबऑर्डिनेट होतो. म्हणजे इकडे यशोदा माता ही आई होती. कृष्ण जरी या ब्रह्मांडाचा अधिपती असेल तरी तो यशोदा मैयेचं सगळं ऐकायचा. यशोदानी मारलं तर तो रडायचा. तर अशा तऱ्हेने कृष्ण त्याच्या शुद्ध भक्तांचा सेवक होतो, त्यांना तो सबऑर्डिनेट होतो. तर 5 तऱ्हेच्या ज्या मुक्ती आहेत त्या मी तुम्हाला सांगते. शुद्ध भक्त या मुक्तींची कधीच आशा करत नाही. तर पहिली म्हणजे सायुज्य भक्ती, म्हणजे जे ज्ञान योगी असतात किंवा ज्ञान मिश्र भक्ती योग करतात त्यांना ही हवी असते. म्हणजे ब्रह्म किंवा ब्रह्मन स्वरूपामध्ये विलीन होणे, त्याला सायुज्य म्हणतात. सारूप्य म्हणजे कृष्णासारखंच जेव्हा आपल्याला रूप मिळतं त्याला सारूप्य म्हणतात. जर तुम्ही बघितलं तर वैकुंठ लोकामध्ये सर्व जे तिकडे वास करतात त्या सर्वांना 4 हात असतात. सर्वांचा वर्ण जो असतो तो कृष्ण वर्ण असतो. तर त्याला सारूप्य मुक्ती म्हणतात. मग सालोक्य म्हणजे तुम्ही ज्या लोकावर कृष्ण किंवा विष्णू राहत आहे त्याच लोकावर तुम्ही राहता. सारष्टी म्हणजे हे जे कृष्णाचं जे जो ऑप्युलन्स आहे, म्हणजे त्याच्याकडे आता तो त्याच्या गळ्यामध्ये कौस्तुभ मणी घालतो किंवा तो त्याच्याकडे जसं आहे, जसा महाल राहिला, जसा तो वेल्दी आहे तसेच तशीच श्रीमंती, तसंच सर्व काही या भक्ताला मिळतं. त्याला सारष्टी मुक्ती म्हणतात. आणि समीप्य जी मुक्ती आहे ती म्हणजे तुम्ही कृष्णाच्या पर्सनल असोसिएशन मध्ये राहता. म्हणजे तुम्ही कृष्णाचे दास होता किंवा तुम्ही सखा म्हणून राहता किंवा तुम्ही जे 5 रस आहेत, वात्सल्य रस, तर कुठल्या तरी रसामध्ये तुम्ही राहता. तुम्ही सदैव कृष्णाच्या जवळ राहता. तर ही जी मुक्ती आहे ही मुक्ती कृष्ण त्याच्या शुद्ध भक्तांनाच देतो. परंतु परत मी सांगते की श्रीकृष्णाच्या भक्तांना मुक्ती नको असते. ते फक्त सांगतात की कृष्ण मला तू कुठेही जन्म दिलास तरीही चालेल, परंतु मला प्रत्येक जन्मामध्ये तुझाच भक्त व्हायचंय. आता तुम्हाला माहिती आहे की जनाबाई हे या नामदेवांच्या घरी त्या घरकाम करत असे. आणि त्या पण ज्याप्रमाणे नामदेव त्याचप्रमाणे जनाबाई सुद्धा विठ्ठलाच्या खूप मोठ्या भक्त होत्या. तर त्यांच्या एका अभंगात त्यांनी म्हटलेलं आहे की कृष्णा तू मला जर परत जन्म द्यायचा असेल तर नामदेवांच्याच घरी, म्हणजे एखाद्या शुद्ध भक्ताच्या घरी तू मला जन्म दे. मग तू मला किड्याचा जन्म दिला, पक्ष्याचा जन्म दिला, कुत्र्याचा जन्म दिला तरी पण चालेल, पण मला शुद्ध भक्ताच्या घरी जन्म दे जिकडे मी तुझ्या पवित्र हरिनामांचं श्रवण करू शकेन. तर अशा तऱ्हेने जे शुद्ध भक्त असतात त्यांना मुक्ती अजिबात नको असते. त्यांच्यामध्ये कुठलीही इच्छा नसते. पण इतर जे कर्म मिश्र, योग मिश्र, ज्ञान मिश्र भक्त असतात त्यांच्या मनामध्ये कुठली तरी इच्छा असते. आता इकडे अष्टांग योगी जे आहेत त्याबद्दल
आपल्याला या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की मृत्यू समयी हे जे अष्टांग योगी असतात त्यांनी काय केलं पाहिजे, भक्तिभावाने भगवंतावर मन एकाग्र केलं पाहिजे आणि त्यांनी प्राणवायूला त्यांच्या सुषुम्ना नाडीद्वारे दोन भुवयांच्या मध्ये, इकडे तुम्हाला या स्लाइड मध्ये या माणसाचा जो तिसरा डोळा दिसतोय त्याला आज्ञाचक्र म्हणतात. या चक्रापर्यंत प्राणवायू वर खेचायचा आणि मग तिकडनं प्राणवायू सोडायचा, म्हणजे तिकडनं तुम्ही देहत्याग करायचा. तर हे जे आता इकडे आपल्याला श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहे त्याला षटचक्र असं म्हणतात. तर ही जी 4 षटचक्र अभ्यास म्हणजे साही जी चक्र आहे त्या चक्रांवर हळूहळू आपण ध्यान केंद्रित करायचं. पण जो विशुद्ध भक्त असतो तो या प्रकारचा योग अभ्यास करत नाही. तो कृष्ण भावनेमध्ये युक्त असल्यामुळे भगवंतांच्या कृपेने अंतकाळी तो भगवंतांचे स्मरण करतो. आता या श्लोकामध्ये योग बलेना हा शब्द खूप महत्वपूर्ण आहे. का? योग बलेना म्हणजे योगाच्या अभ्यासाने किंवा योगाच्या सामर्थ्याने असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे योग बलेने श्रील प्रभुपाद सांगतात मग तुम्ही षटचक्र अभ्यास करणारे अष्टांग योगी असाल किंवा भक्ती योग करणारे भक्त योगी असा, तुम्हाला कुठलाही योग केला तरी अभ्यास महत्वाचा आहे. तुम्हाला सराव असला पाहिजे. सराव असल्याविना अंतकाळी तुम्हाला दिव्य स्थितीची प्राप्ती होऊ शकणार नाही. कोणालाही अचानक मृत्यू समयी भगवंतांचे स्मरण होऊ शकत नाही. म्हणून याचा सराव तुम्हाला जन्मभर केला पाहिजे आणि मग तुमचं मन बरोबर मृत्यू समयी त्याच स्मरण करेल, कृष्णाचंच स्मरण करेल, कारण तुम्ही जन्मभर कृष्णाचं स्मरण केलेलं आहे. तर आता हे ऐकल्यानंतर श्री कृष्णाला असं समजलं की अर्जुनाला मी काय बोलतोय. षटचक्र योग, प्राणवायू वर तिसऱ्या डोळ्यापर्यंत किंवा आज्ञाचक्रापर्यंत वर आण, तिकडनं प्राण सोड. तर श्रीकृष्णाला असं दिसलं की अर्जुनाला काही समजलं नाही. म्हणून त्यांनी आणि 2-3 श्लोक या अष्टांग योगी आपले प्राण कसे सोडतो यावर जास्त सांगितलेलं आहे. कुमुद माताजी 8.12. येस माताजी. श्लोक नाही आलाय अजून माताजी. नाही आलाय, तुम्हाला याच्यातून वाचायला पाहिजे वाटतं. ठीक आहे वाचते. ठीक. 8.12. येस. सर्वद्वाराणि संयम्य मनोहृदि निरुध्य च मूर्ध्य ध्यायात्मनः प्राणम आस्थितो योग धारणा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व इंद्रियांच्या क्रियापासून निवृत्त होणे म्हणजेच योगावस्था किंवा योग धारणा होय. इंद्रियांची सर्व द्वारे संयमित करून आणि मनाला हृदयामध्ये तसेच प्राणवायूला मस्तकामध्ये स्थित करून मनुष्य स्वतःला योगामध्ये स्थित करतो. हरे कृष्ण. तर आता त्यांनी सांगितलंय की आता तुला प्राणवायू तुझ्या आज्ञाचक्रा पर्यंत घेऊन तिकडनं प्राण सोडले पाहिजे. पण हे करायच्या अगोदर तुझी काय तयारी असली पाहिजे, तुझा अभ्यास कुठल्या लेवल पर्यंत गेला पाहिजे, अष्टांग योगाचा अभ्यास कुठपर्यंत गेला पाहिजे. तर तू तुझ्या इंद्रिय
भोगांची द्वारे बंद कर. म्हणजे इंद्रियांचे विषय आहेत, इकडे इंद्रियांच्या विषयांपासून तू इंद्रियांना आत खेच किंवा इंद्रियांना त्यांचे विषय देऊ नकोस. हा अभ्यास म्हणजे प्रत्याहार. प्रत्याहारचा अर्थ मी तुम्हाला 6व्या अष्टांग योग या अध्यायात सांगितलंय. प्रति म्हणजे मागे घेणे, आहार म्हणजे जे काय आपण डोळ्यांनी बघतो, तोंडानी खातो, कानानी ऐकतो, म्हणजे इंद्रियांचे विषय, म्हणजे इंद्रियांच्या विषयांपासून इंद्रियांना खेचून आतमध्ये नेणे याला प्रत्याहार म्हणतात. तर अशा तऱ्हेने इंद्रियांना त्यांच्या विषयापासून परावृत्त करणे. आता जी ज्ञानेंद्रिय आहे, म्हणजे नेत्र, कर्ण, नासिका, जिव्हा, या ज्ञानेंद्रियांना पूर्ण संयमित केले पाहिजे आणि इंद्रिय भोगात त्यांना अजिबात अडकवायचं नाहीये. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण सर्व इंद्रियांवर संयम ठेवतो, त्याच आणि ध्यान पूर्ण परमात्म्यावर एकाग्र करतो, त्यावेळी सुषुम्ना नाडीतून हा प्राणवायू आहे, त्या प्राणवायूचे ऊर्ध्वारोहण होते. म्हणजे तो वर वर जातो मस्तकापर्यंत, 2 भुवयांच्या मधल्या चक्रापर्यंत तो जातो. आणि इकडे श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की हा कलियुग असल्यामुळे ही पद्धत, अष्टांग योगाची पद्धत या युगामध्ये आपल्याला पाळता येणं शक्य नाही. सहज आणि सर्वोत्तम पद्धत म्हणजे कृष्ण भावना आहे. तुम्ही भक्तीद्वारे आपले मन कृष्णावर एकाग्र केले तरी देखील तुम्ही समाधिस्थ होऊ शकता आणि तुम्हाला हाच फायदा मिळेल, अष्टांग योग जो आहे आणि भक्ती योग. तुम्हाला फायदा एकच जो मिळेल तो ते म्हणजे तुम्ही या भौतिक जगातून मुक्त होऊ शकाल. फक्त इतकंच की अष्टांग योगी आहे त्यांना पुढे भक्ती योग केल्याशिवाय त्यांना कृष्णाची प्राप्ती होऊ शकत नाही. आणि जे भक्ती योगी आहेत ते मात्र अगदी सुलभ तऱ्हेने त्यांना कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. आता हे मी योग मिश्र जी पद्धत आहे ती सांगितली आहे तुम्हाला. आता 13 ओंकाराबद्दल आहे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. 13वा ना माताजी? हो, येस. ओके. ओमित्येकाक्षरं ब्रह्म व्याहरन् मामनस्मरन् यप्रयाति सत्यजन् देहं स याति परमां गतिम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. योगाभ्यासामध्ये स्थिर झाल्यावर परमपवित्र ओंकाराचे उच्चारण करीत जर कोणी भगवंतांचे स्मरण केले आणि आपल्या देहाचा त्याग केला तर त्याला निश्चितच आध्यात्मिक लोकाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. आता श्रीकृष्णाने 7व्या अध्यायात सांगितलंय ना की सर्व ध्वनींमध्ये मी ओंकार आहे. आणि हे परत आपण मला वाटतं 10वा जो अध्याय आहे त्यात सुद्धा बघू नये. तर आता ओंकार, ब्रह्म किंवा श्रीकृष्ण यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. मग ओंकाराची जी ओंकारावर जे मेडिटेशन करतात ते कोण करतात? ओंकार म्हणजे निर्विशेष ध्वनी. आणि हे जे निराकारवादी आहे, जे कृष्णाचं सगुण रूप मानत नाही, ते या ओंकारावर ध्यान लावून बसतात. पण इकडे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलेलं आहे की या युगासाठी हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे आपण कीर्तन केले पाहिजे. आणि हरे कृष्ण या महामंत्रामध्ये सुद्धा ओंकाराचा समावेश आहे. तो कसा? कारण जेव्हा आपण कृष्ण म्हणतो, कृष्णाने सांगितलेलं आहे ना की मीच ओंकार आहे. म्हणून जर तुम्ही बघितले तर बरेचसे जे आपले मंत्र आहेत ते ओम पासून सुरू होतात. जसं ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा असे अनेक ओम गणपतये नमः. तर ओम, इकडे ओम वरून काय सांगितलं जातं की ओम म्हणजे श्रीकृष्ण, आणि श्रीकृष्ण सर्वात श्रेष्ठ आहे. सर्व देवदेवतांमध्ये, सर्व जीवात्म्यामध्ये कृष्ण हा श्रेष्ठ आहे. त्याचं जे श्रेष्ठत्व आहे ते दाखवण्यासाठी प्रत्येक मंत्र ओम पासून सुरू होतो. तर आपण जेव्हा हरे कृष्ण महामंत्राचे स्मरण करता करता जर आपण देहाचा त्याग केला तर आपल्याला सुद्धा निश्चित आध्यात्मिक लोकाची प्राप्ती होते. कृष्ण भक्त कृष्ण लोक किंवा गोलोक वृंदावन मध्ये प्रवेश करतात. आणि जे इतर नारायणाची, विष्णूची किंवा इतर नरसिंहदेव यांची जेव्हा ते भक्ती करतात तेव्हा त्यांना वैकुंठामध्ये प्रवेश मिळतो. पण जे निर्विशेषवादी आहेत ते मात्र ब्रह्मज्योती मध्येच राहतात. हे आपल्याला श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय. आता 14, एक मिनिट. आता हे मी तुम्हाला सांगितलं, हे षटचक्र योग म्हणजे हे काय करतात की ही चक्र दाखवली आहेत 6. आज्ञाचक्रापर्यंत प्राणवायू खेचतात आणि मग तिकडनं ते प्राणवायू सोडतात. तर ही षटचक्र योग जर करायचा असेल तर तुम्हाला तुमचं मन परमात्म्यावर, हृदयातल्या परमात्म्यावर एकाग्र केलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? सगळी इंद्रियांची द्वारे बंद केली पाहिजे आणि ओम या ध्वनीचं उच्चारण करून त्याच्यावर ध्यान केलं पाहिजे. आणि असं जेव्हा इतका अभ्यास होतो तेव्हा हा जो प्राणवायू आहे हा सुषुम्ना नाडीतून हळूहळू वर आज्ञाचक्रापर्यंत जातो आणि तिकडनं हा योगी आपलं हे प्राणवायू सोडून देहत्याग करतो. आता इकडे निर्विशेष वादी आहेत, त्यांच्याबद्दल सांगितलेलं आहे की ते ओंकारालाच निर्विशेष ध्वनी किंवा निराकार ध्वनी असं समजतात आणि त्याच्यावर ध्यान करतात. पण जे कृष्णाचे भक्त आहेत ते तसं नाही करत. कृष्णाच्या भक्तीद्वारे ते कृष्णाची प्राप्ती करतात. आता इकडे या 14व्या अध्यायापासून आपल्याला सांगितले शुद्ध भक्ती जी आहे ती खूप महत्वाची आहे आणि शुद्ध भक्ती केल्याने आपण कुठे जातो? कुमुद माताजी 14. येस येस, हरे कृष्ण. अनन्य चेता सततम यो माम स्मरति नित्यशः तस्याहं सुलभ पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्था, जो भक्त विचलित न होता अनन्य भावाने सतत माझे स्मरण करतो त्याला प्राप्त होण्यास मी सुलभ असतो, कारण तो निरंतरपणे भक्तियोगात रममाण झालेला असतो. हरे कृष्ण. तर आता इकडे याला खूप छान याचं तात्पर्य शिला प्रभुपादांनी लिहिलेलं आहे. जे अनन्य भक्त असतात ते फक्त कृष्णाची सेवा करतात, कृष्णाची भक्ती
करतात, इतर योगा अभ्यास ते करत नाही. आता तुम्हाला माहिती आहे की आपण 7व्या अध्यायात शिकलो की 4 प्रकारचे भक्त असतात, आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी, ज्ञानी. आणि मोक्ष प्राप्तीच्या वेगवेगळ्या योग पद्धती सुद्धा आपण बघितल्या, कर्मयोग, ज्ञान योग, हठयोग. आणि हे पण मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येकाला जो कर्मयोगी असतो तो कुठे जातो, ज्ञानयोगी कुठे जातो, हे पण आता आपण बघितलं. परंतु या श्लोकामध्ये श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की विशुद्ध भक्ती योगाचा त्यांनी इकडे उल्लेख केलेला आहे. आणि मिश्र, यात आता मिश्र भक्त नाहीयेत, विशुद्ध भक्त, फक्त जे कृष्णाचा जे भक्त आहेत यांचाच उल्लेख करण्यात आलेला आहे, अनन्य भक्ती. आता यात थोडस वाचायचंय. पहिला पॅरेग्राफ, अनन्य चेतहा शब्दावरून मध्ये आहे. हा सापड. आवाज येत नाहीये. आता आला का? हा, आला आला. सॉरी, मी म्यूट होते. हा, अनन्य चेतहा शब्दावरून दर्शवल्याप्रमाणे भक्ताला श्रीकृष्णा व्यतिरिक्त इतर कशाचीही अभिलाषा नसते. त्याला स्वर्गलोकाप्रत उन्नत होण्याची इच्छा असते. तसेच ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याची किंवा भौतिक जंजाळामधून मोक्षप्राप्ती करण्याचीही इच्छा नसते. विशुद्ध भक्ताला कशाचीही अभिलाषा नसते. चैतन्य चरितामृतात शुद्ध भक्ताला निष्काम म्हटले आहे, अर्थात त्याला स्वार्थ तृप्तीचीही इच्छा नसते. परिपूर्ण शांती केवळ त्यालाच प्राप्त होते आणि स्वार्थ हेतूने प्रेरित झालेल्या लोकांना कधीच शांती प्राप्त होत नाही. ज्ञानयोगी, कर्मयोगी किंवा हठयोग्याला थोड्याफार प्रमाणात स्वार्थ असतो, परंतु शुद्ध भक्ताची भगवंतांना संतुष्ट करण्याव्यतिरिक्त इतर काहीच अभिलाषा नसते. म्हणून भगवंत म्हणतात, माझ्या अनन्य भक्ती करणाऱ्या मनुष्यांना मी प्राप्त होतो. शुद्ध भक्ती श्रीकृष्णांच्या अनेक रूपांपैकी एक रूपाची भक्ती करण्यामध्ये सदैव युक्त झालेला असतो. श्रीकृष्णांची राम आणि नृसिंह सारखी विविध विस्तारित रूपे, अंश आणि अवतार आहेत आणि भक्त भगवंतांच्या या दिव्य रूपांपैकी कोणत्याही रूपावर भक्तिभावाने आपले मन एकाग्र करू शकतो. इतर योगांचा अभ्यास करणाऱ्या साधकांपुढे ज्या समस्या उद्भवतात त्या समस्या अशा भक्तापुढे निर्माण होत नाहीत. भक्तियोग अत्यंत सहज, उदात्त आणि आचरण करण्यास सुलभ आहे. भक्तियोगाचा प्रारंभ केवळ हरे कृष्ण जपाने होऊ शकतो. भगवंत सर्वांवर कृपा करतात, परंतु पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे जो मनुष्य विचलित न होता त्याची सदैव सेवा करतो त्यांच्यावर ते विशेष कृपा करतात. अशा भक्ताला ते विविध प्रकारे सहाय्य करतात. वेदांमध्ये कठोपनिषद 1.2.23 मध्ये सांगितल्याप्रमाणे यमे वैश्य वृणुते तेन लभ्यस्तस्यैष आत्मा विवृणुते तनुम स्वाम. जो पूर्णपणे शरणागत आहे आणि भगवत भक्तीमध्ये युक्त झालेला आहे तो भगवंतांना यथार्थ रूपामध्ये जाणू शकतो. आणि भगवद्गीतेत 10.10 मध्ये सांगितल्याप्रमाणे ददामी बुद्धी योगम तम, भगवंत अशा भक्ताला पुरेशी बुद्धी देतात जेणेकरून त्याला भगवत धामामध्ये भगवंतांची प्राप्ती होऊ शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं जे विशुद्ध भक्त असतात त्यांना कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू अशी भक्ती कर, मला अनन्य भक्त खूप प्रिय आहे. जर आता जे शुद्ध भक्त असतात ते कसे असतात, ते कधीच विचलित होत नाही. देश काल परिस्थितीचा विचार न करता ते सदैव कृष्णाचे स्मरण करत असतात आणि ते त्यांच्या भक्ती मार्गात असं नसतं की सगळं सुलभ असतं, सगळ्या सर्कमस्टन्सेस आजूबाजूला चांगल्या असतात, असं नाही की त्यांना विघ्न येत नाही. पण जरी विघ्न
आली तर कृष्ण सेवेमध्ये कधीच खंड पडत नाही. ते असे जे भक्त असतात ते आपली सेवा कोणत्याही काळी कुठल्याही स्थळी करतात. काही भक्त म्हणतात की आपण वृंदावनात किंवा द्वारकेमध्ये अशा पवित्र तीर्थस्थळी राहून आपण वास केला पाहिजे आणि तिकडे आपण भक्ती केली पाहिजे. पण असं नाहीये. शुद्ध भक्त कुठेही राहून आपल्या भक्तीद्वारे वृंदावनाच्या वातावरणाची निर्मिती करतो. म्हणून अद्वैताचार्य जे आहे, जे पंच तत्वांमधले एक आहे, त्यांनी श्री चैतन्य प्रभूंना सांगितले, हे भगवन, जेथे जेथे तुम्ही आहात तेथे तेथे वृंदावन आहे. म्हणजे त्याने कितीही शुद्ध भक्तांना काहीही विघ्न नसतात. ते अगदी खूप प्रेमाने कृष्ण जो आहे त्याची सेवा करतात. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते मदन मोहनची. मदन मोहनचं जे मंदिर आहे ते करवलीमध्ये एका टेकडीवर आहे आणि तिकडे या करवलीमध्ये एक खूप गरीब बाई राहायची आणि ती रोज मदन मोहनाचं दर्शन घ्यायला टेकडीवर जायची आणि तिची सेवा काय होती, ती रोज कृष्णासाठी दूध घेऊन जायची. आता बघा, गरीब होती, तिच्याकडे काही नव्हतं, पण किती हृदयामध्ये प्रेम होतं. रोज दूध घेऊन जायची आणि रोज कृष्णासाठी हार करायची. आता आपण म्हटलं असतं, आपण विचार केला असता, आपण गरीब असतो तर आता काय दूध कसं घेऊन जाऊ मी, फुलं कशी मी घेऊन जाऊ. बघा, हे जे शुद्ध भक्त असतात त्यांना ते गरीब जरी असतील तरी देखील ते काही ना काहीतरी अर्पण करतात कृष्णाला. तर अशी अनेक वर्ष ती सेवा करायची आणि इतकी गरीब होती की तिच्या घरामध्ये फक्त एक कॉट होता, कपाट वगैरे काही नव्हती आणि तो एक चूल आणि थोडीशी भांडी अशी होती तिच्याकडे. तर आणि ती रोज रात्री हार करायची श्री कृष्णासाठी आणि तो झोपायची. झोपून सकाळी खूप पहाटे उठायची आणि मंगल आरतीसाठी तो हार घेऊन जायची. एक दिवस असंच ती खूप दमली होती आणि हार करत बसली होती आणि तिचा हार तयार जेव्हा झाला तेव्हा तिने वर बघितलं आणि वर बघितलं तर काय आश्चर्याचा धक्काच बसला. त्या कॉटवर स्वतः मदन मोहन म्हणजे श्री कृष्ण तिकडे पहुडलेले होते. मग तिने विचारलं की स्वामी, तुम्ही इकडे कशाला आलात? मग श्रीकृष्णाने उत्तर दिलं की मी इकडेच खूप खेळत होतो आणि खेळून खेळून मी खूप दमलो, म्हणून मी इकडे तुझ्या घरी झोपायला आलो. मग त्या बाईनी विचारलं की मी तुमची सेवा कशी करू, तुम्हाला काय खायला देऊ, काय करू? मग श्रीकृष्ण म्हणाला, मला एकच सेवा पाहिजे की माझे पाय खूप दुखतात, माझ्या पाय चेपून दे, माझ्या पायावरून हात फिरव. म्हणून तिने लगेच तेल घेतलं आणि श्रीकृष्णाचे पाय तेल लावून चांगले चेपले. मग ती ते रात्रभर करत होती. मध्येच तिला कधी झोप लागली हे समजलं नाही आणि ती झोपली आणि सकाळी तिची सवय होती की मंगल आरतीला उठायची आणि श्रीकृष्ण होता. श्रीकृष्णालाही माहित होतं की ही जी आहे सगळे माझे भक्त मंगल आरतीला येणार, म्हणून श्रीकृष्ण उठल्यानंतर त्यांनी पटकन, मंगल आरतीची वेळ झाली होती म्हणून
हिने जे त्यांच्या अंगावर पांघरुण घातलं होतं, ब्लँकेट घातलं होतं, ते कसं ती गरीब होती आणि ते जे ब्लँकेट होतं ते ठिकठिकाणी त्याला भोकही पडली होती. तर तेच पांघरुण त्यांनी घेतलं आणि ते आरतीसाठी ते मंदिरात गेले. श्रीकृष्ण आता जिकडे होते त्या अर्च विग्रहामध्ये ते स्थित झाले आणि इकडे ही मंगल आरतीची वेळ झाली आणि ही उठली. तो हार घेतला आणि तिने बघितलं की ते नेहमीची ती जे पांघरुण होतं घेऊन जायची, जुनं फाटकं पांघरुण, ते नव्हतं पांघरुण. आणि जवळ तिने बघितलं चांगलं एक सिल्कचं उपरणं होतं आणि तिला अंधारात काही समजेना हे काय आहे. तिने ते घेतलं कारण बाहेर थंडी होती आणि ती गेली. आणि जेव्हा तिकडे ती पोचली आणि मंगल आरती सुरू झाली आणि पडदे जेव्हा आहेत ते उघडले गेले, तेव्हा सर्वांना काय दिसलं की तिकडे आज मदन मोहन एक जुनं फाटकं पांघरुण घेऊन उभा आहे आणि एक बाई आली आहे आणि त्या बाईच्या अंगावर सुंदर रेशमी उपरणं आहे. आणि मग त्या जे पुजारी आहेत त्यांनी तिला विचारलं की हे उपरणं कृष्णाचं तुझ्याकडे कसं आलं. मग तिने सर्व गोष्ट जी घडली ती सांगितली. आणि ही जी कथा आहे किंवा हे जे घडलं हे अमावस्याच्या दिवशी घडलं. त्याच्यामुळे जर अजूनही तिकडे करवलीच्या मदन मोहन मंदिरामध्ये गेला तेव्हा अमावस्याच्या दिवशी तुम्हाला हेच दिसतं की मदन मोहनचा अर्च विग्रह आहे तो या फाटक्या पांघरुणानी किंवा एका फाटकं नसेल आता ब्लँकेटनी ते श्री मदन मोहनाच्या अर्च विग्रहावर हे एक असं ब्लँकेट असतं. त्या दिवशी उपरणं किंवा रेशमी वस्त्र नसतं तर एक पांघरुण असतं. तर असं असतं जे शुद्ध भक्त असतात त्यांना कधीच कुठलीही विघ्न येत नाही. जरी त्यांच्याकडे पैसे कमी असतील किंवा कुठली परिस्थिती देखील त्यांना प्रतिकूल असेल तरी देखील ती बाधा नसते. त्यांचं जे प्रेम असतं श्रीकृष्णावर ते हृदयातून येतं. त्यांची सेवा जी असते ती अखंड चालू असते. तर हे शुद्ध भक्त असे असतात. आता 15. हरे कृष्णा. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयमशाश्वतम् नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. माझी प्राप्ती केल्यावर भक्तियोगी महात्मे जन या दुःखमय तात्पुरत्या जगतात कधीच परतून येत नाहीत, कारण त्यांना परमसिद्धी प्राप्त झालेली असते. हरे कृष्ण. म्हणजे जे आपलं भौतिक जग आहे त्याला श्रीकृष्णाने काय म्हटलंय, दुःखालयम अशाश्वतम. जिकडे जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या चारी दुःखाने जे परिपूर्ण आहे त्याला दुःखालयम म्हटलंय. आणि अशाश्वतम म्हणजे टेम्पररी आहे हे. आणि त्या उलट परमलोक जे आहे किंवा वैकुंठ, गोलोक, जिकडे कृष्ण वास करतो, जिकडे राम वास करतात, जिकडे नरसिंहदेव वास करतात, त्याचं या परम लोकाचे कसं वर्णन केलेलं आहे, अव्यक्त, अक्षर आणि परमागती. म्हणजे परमलोक प्राकृत दृष्टीच्या अतीत आणि अवर्णनीय आहे आणि
हा जो परमलोक आहे, हा परमलोक महात्मा जन जे आहेत किंवा जे शुद्ध भक्त आहे, हे परमलोक त्यांचं ध्येय आहे, अंतिम ध्येय. असं बघायला गेलं तर त्यांना कुठलंही ध्येय नसते, एकच ध्येय असतं की त्यांना कृष्णाची भक्ती करायची असते. पण जे हे आध्यात्मिक जगत आहे, तर त्याचं जे वर्णन आहे ते असं केलेलं आहे त्यांनी, अव्यक्त, अक्षर आणि परमागती. इकडे थोडसा जो लास्ट एक 4-5 लाईन्स आहेत ना, त्यात त्यांनी महात्मा जनांबद्दल सांगितलंय, ते आपण वाचूया. हा, ते त्या साक्षात्कारी योगे पासून का? दिव्य भगवत सेवेमध्ये ते इतके रममाण होतात, हे महात्मा जन. हा, हरे कृष्ण. त्या योगे ते दिव्य भगवत सेवेमध्ये इतके रममाण होतात की त्यांना कोणत्याही उच्चतर प्राकृत लोकाप्रत किंवा आध्यात्मिक लोकाप्रत उन्नती करण्याची अभिलाषा राहत नाही. त्यांना केवळ श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णांच्या सान्निध्याविना इतर काहीही नको असते. हीच जीवनाची पूर्णावस्था आहे. या श्लोकामध्ये विशेष रूपाने भगवान श्रीकृष्णांच्या साकारवादी भक्तांचा उल्लेख करण्यात आला आहे. या कृष्ण भावना भावित भक्तांना जीवनाची परमसिद्धी प्राप्त होते. दुसऱ्या शब्दात असे महात्माजन परमश्रेष्ठ असतात. हरे कृष्ण. आता 8.16 आपण अनुवादच वाचूया. हरे कृष्ण. प्राकृतिक जगतातल्या अत्युच्च ब्रह्मलोकापासून ते सर्वात खालच्या लोकापर्यंत सर्व लोक दुःखाची स्थाने आहेत. या लोकात वारंवार जन्म मृत्यू होतात, परंतु हे कौंतेया, माझे धाम प्राप्त करणाऱ्या जीवास कधीच पुनर्जन्म नसतो. हरे कृष्ण. म्हणजे आपल्याला असं वाटू नये की आपल्या पृथ्वीवरच असं आहे का? नाही, या ब्रह्मांडामध्ये जी 14 लोक आहेत, त्या 14 लोकांमध्ये जन्मही आहे आणि मृत्यूही आहे, असं सांगितलेलं आहे. आणि इकडे शिल प्रभुपाद सांगतात की छांदोग्य उपनिषदात पंचाग्नी विद्या नामक यज्ञामुळे मनुष्याला ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. परंतु जर ब्रह्मलोकात त्याने कृष्ण भावनेचा विकास केला नाही, तर मग त्याला परत या भूतलावर यावे लागते. उच्चतर लोकांमधील जे कृष्ण भावनेमध्ये प्रगती करतात ते क्रमशः अधिकाधिक उच्चतर लोक प्राप्त करतात, आणि मग महाप्रयालाच्या वेळी त्यांना आध्यात्मिक जगताची प्राप्ती होते. तर आता हा श्लोक आहे ना, त्या श्लोकानंतरच्या 2 लाईन्स वाचायच्या आहेत. हो, हरे कृष्ण. जेव्हा प्राकृत विश्वाचा प्रलय होतो, तेव्हा निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त असणारे ब्रह्मदेव आणि त्यांच्या भक्तांना त्यांच्या विशिष्ट इच्छानुसार आध्यात्मिक विश्वातील विशिष्ट आध्यात्मिक लोकाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. तर तुम्ही ब्रह्मलोकात जरी तिथपर्यंत आपली उन्नती झाली, आपली प्रगती झाली, तरी देखील आपल्याला कृष्ण भावना भावी जीवन जेव्हा आपण जगतो, तीच कृष्ण भावना आपल्याला या ब्रह्मांडातून, या भौतिक जगातून आपली सुटका करू शकते. नाहीतर ब्रह्मलोकात गेला आणि जर तुम्ही कृष्ण भावना भावित राहिला नाही, तर तुम्हाला परत या भूतलावर यावं लागतं. आता 17 अनुवाद वाचायचा आहे. हा, बरं. हरे कृष्ण. मानवीय गणनेनुसार 1 सहस्त्र चतुर्युगे म्हणजे ब्रह्मदेवाचा 1 दिवस होतो आणि अशाच 1 सहस्त्र चतुर्युगांची ब्रह्मदेवाची 1 रात्र असते. हरे कृष्ण. म्हणजे आता आपण इकडे
तुम्हाला माहिती की आपण कलियुगात आहोत आणि युगाची कालावधी मर्यादित आहे. आता प्रत्येकाचीच मर्यादित आहे, युग असेल काय असेल, पण इकडे आता जो कलियुग आहे त्यात खूपच लिमिटेड आपण म्हणूया वर्ष आहेत. आपलं सुद्धा आयुष्य जे आहे ते जास्तीत जास्त 100 वर्ष आहे. आणि आता या कलियुगामध्ये अधर्म इतका वाढलेला आहे की आता शेवटी श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे आणि भागवतम मधून आपल्याला समजतं की ते कलकी अवतार धारण करून असुरांचा विनाश करणार आहेत आणि भक्तांचे रक्षण करणार आहेत. आणि या कलकी अवतार जो आहे या कलियुगाचा तो पूर्ण एंड करणार आहे आणि मग त्याच्यानंतर नव्याने सतयुगाचा प्रारंभ होणार आहे. अशी जी ही युगे आहेत, पहिल्यांदा सतयुग, मग त्रेतायुग, मग द्वापार युग आणि मग कलियुग, ही अशी जी 4 युगांचं एक चक्र आहे. अशी जेव्हा सहस्त्र चक्र होतात म्हणजे 1000 वेळा फेरे होतात म्हणजे देवाचा एक दिवस, आणि अशी 1000 युगांचे जेव्हा परत अशा 4 युगांचे 1000 फेरे होतात तितका काळ म्हणजे ब्रह्मदेवाची एक रात्र. आणि असं ब्रह्मदेवाचं आयुष्य म्हणजे 100 वर्षाचं आहे. आणि आपल्या कॅल्क्युलेशन प्रमाणे म्हणजे पृथ्वीवरील 311 ट्रिलियन इयर्स इतकं ब्रह्मदेवाचं आयुष्य आहे, ज्याला जणू काही आपल्या आयुष्याच्या तुलनेने आपण ब्रह्मदेवाचं आयुष्य आपल्याला अनंत असल्यासारखे वाटते, परंतु शाश्वत काळाच्या दृष्टीने ब्रह्मदेवाचे आयुष्य सुद्धा क्षणभंगूर आहे. तर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की ब्रह्मदेव सुद्धा त्याचं जे आयु आहे ते सुद्धा मर्यादित आहे किंवा क्षणभंगूर आहे. आपल्याशी कम्पेअर केल्याप्रमाणे ते अनंत आहे पण तरी मर्यादित आहे. आता यातलंही वाचायचंय, सेकंड पॅरेग्राफ आहे ना, त्याच्या अगोदर 3 लाईनी आहेत बघा. अटलांटिक महासागरातील बुडबुड्यांप्रमाणे. हा, हरे कृष्ण. अटलांटिक महासागरातील बुडबुड्यांप्रमाणे कारणोदक महासागरामध्ये असंख्य ब्रह्मदेवांचा उदय आणि अस्त होत असतो. ब्रह्मदेव आणि त्यांची सृष्टी म्हणजे प्राकृतिक विश्वाचा भाग असल्या कारणाने त्यांच्यामध्ये सतत परिवर्तन होत असते. प्राकृत विश्वात ब्रह्मदेव सुद्धा जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी यातून मुक्त नाहीत. तथापि ब्रह्मदेव ब्रह्मांडांचे व्यवस्थापन करीत भगवंतांच्या सेवेमध्ये प्रत्यक्ष संलग्न असल्यामुळे त्यांना तत्काळ मोक्षप्राप्ती होते. उन्नत संन्याशांना ब्रह्मदेवांच्या ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. ब्रह्मलोक हा ब्रह्मांडातील सर्वोच्च लोक आहे आणि वरच्या पातळीवरील सर्व स्वर्गीय लोकांचा लय झाल्यावरही ब्रह्मलोक अस्तित्वात राहतो. परंतु कालांतराने ब्रह्मदेव आणि ब्रह्मलोकातील सर्व निवासी भौतिक प्रकृतीच्या नियमानुसार मरणाधीन होतात. हरे कृष्ण. म्हणजे त्यांचं सुद्धा आयुष्य लिमिटेड आहे. आपल्यापेक्षा जरी खूप जास्त असेल तरी ते लिमिटेड आहे. आता 18 अनुवाद. हरे कृष्ण. ब्रह्मदेवांच्या दिवसाचा आरंभ झाल्यावर सर्व जीव अव्यक्तातून व्यक्त होतात आणि त्यांच्या रात्रीचा प्रारंभ झाल्यावर ते पुन्हा अव्यक्तात लय पावतात. हरे कृष्ण. तर जेव्हा ब्रह्मदेवाची रात्र होते तेव्हा काय होतं की जे सगळी ही सृष्टी असते ही ब्रह्मदेवामध्ये लीन होते आणि परत जेव्हा ब्रह्मदेवाची सकाळ होते तेव्हा ती सृष्टी जशी आहे तशी व्यक्त होते. तर इकडे आपल्याला श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय की
मनुष्य भगवत भक्तीमध्ये हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन करीत मनुष्य जीवनाचा पुरेपूर आपण लाभ घेतला पाहिजे. आणि हे जे जन्म मृत्यू या चक्रातून कायमचा बाहेर पडलं पाहिजे. आता 20 अनुवाद वाचू का माताजी? अनुवाद वाचा. याहून अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्या पलीकडे तथा सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला त्याचं आध्यात्मिक जग कसं आहे हे सांगतोय. आपलं त्यांनी सांगितलं कसं आहे, दुःखालयम अशाश्वतम. आणि सगळी 14 लोक तशी आहेत. असं नाही की ब्रह्मलोक हे अगदी टॉपमोस्ट प्लॅनेट आहे आपल्या या भौतिक जगामध्ये, म्हणजे त्याचा नाश होत नाही असं नाहीये. आपल्याला सगळं सांगितलंय की ब्रह्मदेवाचं आयुष्य सुद्धा क्षणभंगूर आहे आणि हे सगळेच लोक आहेत हे नाश पावतात. मग कृष्ण त्याच्या जगाबद्दल आपल्याला सांगतोय आणि 21व्या श्लोकात त्यांनी खूप छान माहिती दिलेली आहे की त्याचं आध्यात्मिक जग कसं आहे. तर ते आपण जरा वाचूया. 21 अनुवाद आणि पूर्ण हे वाचायचं आहे. चालेल. हरे कृष्ण. वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात, जे परम लक्ष म्हणून जाणले जाते, ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही, तेच माझे परमधाम होय. ब्रह्मसंहितेमध्ये भगवान श्रीकृष्णांच्या परमधामाचे वर्णन चिंतामणी धाम असे करण्यात आले आहे. चिंतामणी धामामध्ये सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्रीकृष्णांचे परमधाम गोलोक वृंदावन हे चिंतामणींनी रचलेल्या प्रासादांनी पूर्ण युक्त आहे. त्या धामामध्ये कल्पवृक्षही आहेत, जे इच्छेनुसार कोणत्याही प्रकारचे खाद्यपदार्थ पुरवतात. तसेच तेथे सुरभी नामक गायी आहेत आणि त्या अमर्याद दुधाचा पुरवठा करतात. या धामामध्ये सहस्त्र लक्ष्मी देवी भगवंतांची सेवा करतात आणि भगवंत सर्व कारणांचे कारण आदी पुरुष श्री गोविंद म्हणून ओळखले जातात. भगवंत वेणुवादन करीत असतात. त्यांचे दिव्य रूप अखिल ब्रह्मांडात अत्यंत आकर्षक आहे. त्यांचे नेत्र कमलदलाप्रमाणे आहेत आणि त्यांचा देह मेघवर्णीय आहे. श्रीकृष्ण इतके सुंदर आणि आकर्षक आहेत की त्यांचे सौंदर्य सहस्त्र मदनांच्या सौंदर्यालाही मागे टाकते. ते केशरी वस्त्रे परिधान करतात. त्यांच्या कंठी वैजंतीमाला आहे आणि केसामध्ये सुंदर मयूरपंख आहे. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्या स्वतःच्या धामाचे अर्थात गोलोक वृंदावनाचे केवळ अल्पसेच वर्णन करतात. हे गोलोक वृंदावन धाम आध्यात्मिक जगतामध्ये सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याचे विस्तृत वर्णन ब्रह्मसंहितेमध्ये करण्यात आले आहे. वेदांमध्येही कठोपनिषद 1.3.11 मध्ये सांगण्यात आले आहे की भगवत धामाहून श्रेष्ठ असे इतर कोणतेही धाम नाही. ते म्हणजेच परमलक्ष्य आहे. जेव्हा मनुष्याला भगवत धामाची प्राप्ती होते तेव्हा तो भौतिक जगतात पुन्हा कधीच येत नाही. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांचे परमधाम गुणात्मक दृष्ट्या सारखेच असल्यामुळे त्यांच्यामध्ये मुळीच भेद नाही. या पृथ्वीवर दिल्लीच्या दक्षिण पूर्व दिशेला 90 मैल अंतरावर असलेले वृंदावन म्हणजे आध्यात्मिक विश्वातील परमधाम गोलोक वृंदावनाची प्रतिकृतीच आहे. जेव्हा श्रीकृष्ण पृथ्वी तलावर अवतीर्ण झाले तेव्हा त्यांनी या वृंदावनातच लीला केल्या. वृंदावन भारतातील मथुरा जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचे क्षेत्रफळ 84 मैल आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर असं हे आध्यात्मिक जग आहे आणि तिकडे श्रीकृष्ण त्याच्या सतत लीला करीत आहेत. आणि पण भागवतम मध्ये सांगितलंय की तिकडे जे प्राणी आहेत त्यांच्यामध्ये वैरभाव नसतो. इकडे कसं एखादा
साप आणि मुंगूस किंवा वाघ आणि हरण यांच्यामध्ये ती नॅचरल एनिमिटी असते. तर इकडे तसं नाही, वाघाच्या बाजूला शेळी हरण हे उभे असतात आणि वाघ सुद्धा त्यांना काही करत नाही. जे कृष्ण खातो तेच सर्वजण खातात. हे इकडे सांगितलेलं आहे की कृष्ण जिकडे वास करतो किंवा जे आध्यात्मिक जग आहे हे कृष्णापासून अभिन्न आहे. ते कसं आहे, शाश्वत आहे. तिकडे जन्म मृत्यू असं काही नसतं आणि तिकडे खूप खूप आनंद असतो. हे जे आपलं दुःखालयम आहे ना, तर तिकडे उलट आहे, तिकडे फक्त आनंद असतो. मग तिकडे इकडे जे भौतिक जग आहे तिकडे त्रिगुणात्मक शक्ती आहे. ती म्हणजे रजोगुण तमोगुण सत्वगुण. पण तिकडे कृष्णाची जी शक्ती आहे तिला योग माया म्हणतात. ही जी त्रिगुणात्मक शक्ती आहे तिला महामाया म्हणतात. आणि जी योग माया आहे ती आपल्याला काय प्रदान करते, इकडे ही महामाया 3 गुण प्रदान करते. आणि जी योग माया आहे ती काय करते, आपल्याला सत चित आणि आनंद प्रदान करते. ती नेहमी आपल्याला कृष्णाच्या स्मरणात सदैव ठेवते. ही जी महामाया आहे ती आपल्याला कृष्णाच्या विस्मरणात सदैव ठेवते. तर हे दोन या योगमाया आणि महामायामध्ये हा फरक आहे. आणि इकडे जे काय आपली इच्छा असते त्या सगळ्या इच्छा आपल्याला पूर्ण होतात. आणि तिकडे कृष्ण जो आहे तो सर्वांना त्यांच्या जवळ आकर्षित करून घेतो. तर अशा तऱ्हेने या जगतात गेल्यानंतर आपण कधीच पुन्हा परत येत नाही. माताजी मी लीव करतीये. बरं बरं चालेल. आता 23 मी वाचते 23. हा. यत्र काले त्वानावृत्तिं अवृत्तिं चैव योगिनः प्रयाता यान्ति तं कालं वक्ष्यामि भरतर्षभ. हरे कृष्ण. हे भरत श्रेष्ठा, आता ज्या वेगवेगळ्या काळी योग्याने या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही त्या काळाचे मी तुला वर्णन करतो. हरे कृष्ण. तर आता इकडे आपण सेकंड पॅरेग्राफ आहे तो वाचायचा आहे. हा. जो की योगी सिद्ध असेल. केवळ सिद्ध योगी पासून हा. हा. केवळ सिद्ध योगीच भौतिक जगाचा त्याग करण्याकरिता योग्य स्थळ काळाची निवड करू शकतो. परंतु जर योगी सिद्ध नसेल तर त्याचे यश योगायोगाने विशिष्ट योग्य काळी प्रयाण होण्यावर अवलंबून असते. ज्या काळी मनुष्याचे प्रयाण होते आणि त्याला पुन्हा परतून यावे लागत नाही त्या योग्य काळाचे वर्णन भगवंत पुढील श्लोकामध्ये करतात. आचार्य बलदेव विद्याभूषण यांच्या मतानुसार काळ या संस्कृत शब्द काळाच्या अधिष्ठाता देवतेचा सूचक आहे. हरे कृष्ण. तर जे विशुद्ध भक्त असतात ते काय करतात की श्री कृष्णाच्या हातात सर्व सोपवतात. श्रीकृष्ण, आम्ही तुझे अनन्य भक्त आहोत, तू आम्हाला कुठेही ठेव, आम्हाला फक्त तुझी सेवा पाहिजे.
आम्हाला तुझ्या नामाचं श्रवण करायचंय, तुझ्या नामाचं कीर्तन करायचंय. पण आता योगी, तुम्हाला माहिती आहे की एखादा अष्टांग योगी असेल आणि मी तुम्हाला शिल प्रभुपादांनी सांगितलंय ना, त्यांच्यामध्ये सुद्धा इच्छा असते की त्यांना सिद्धी प्राप्त करायची असते आणि प्रत्येक जण अष्टांग योग मध्ये सफल होऊ शकत नाही. तर जर ते सफल नाही झाले तर ते कुठे जातात हे सुद्धा तुम्हाला माहितीये. आता इकडे त्यांनी सांगितलंय की जे सिद्ध झालेले असतात त्यांनी सुद्धा ठराविक काळी जर त्यांचा प्राणवायू वर खेचून सोडून दिला तर मग ते त्यांना कुठली प्राप्ती होते, हे आता कुठल्या काळी त्यांनी तो प्राणवायू सोडला पाहिजे, उत्तरायण की दक्षिणायन, या मधलं शुक्ल पक्ष कृष्ण पक्ष, ते आता पुढच्या श्लोकांमध्ये दिलेलं आहे. आता आपण 24 अनुवाद वाचा. परब्रह्माचे स्वरूप जाणणारे साधक अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभ क्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यांमध्ये या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. म्हणजे त्यांनी बघा इकडे दिलंय की दिवसा म्हणजे जेव्हा प्रकाश असतो तेव्हा शुक्ल पक्षाचा उल्लेख केला आहे आणि अशा वेळेला जेव्हा तो आपला प्राण सोडतो तेव्हा मग त्याला त्यांनी इकडे दिलंय की परब्रह्माची प्राप्ती होते. आता याच्यामधलंही वाचायचंय. मृत्यू समयी मन हे मनुष्याला नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जाते. मृत्यू समयी मन हे मनुष्याला नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जाते. उपयुक्त काळी जर मनुष्याने योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार देहत्याग केला तर त्याला निर्विशेष ब्रह्मज्योतीची प्राप्ती होऊ शकते. ज्या योगी जनांनी योगाभ्यासात प्रगती केली आहे ते देहत्याग करण्याकरता इष्ट स्थळकाळाची व्यवस्था करू शकतात, परंतु या गोष्टी इतरांच्या नियंत्रणात नसतात. योगायोगाने त्यांना शुभ क्षणी मृत्यू आला तर त्यांना जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा परतावे लागत नाही, अन्यथा ते परतून येण्याची सर्वथा शक्यता असते. तरीही कृष्ण भावना भावित विशुद्ध भक्ताला पुनरागमनाचे मुळीच भय नसते. मग तो देहत्याग शुभ काळी अथवा अशुभ काळी किंवा योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार करो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे शिल प्रभुपादांनी बऱ्याच जणांचा डाऊट असतो की भक्तांचं काय, ते आता जे अष्टांग योगी असतात त्यांना सिद्धी आलेली असते आणि ते त्यांचं मरण जेव्हा कुठल्या क्षणी आपण तो प्राणवायू सोडायचा हे सुद्धा इतपत सिद्धी आलेली असते त्यांना की त्याच वेळेला ते त्यांचा प्राणवायू सोडू शकतात. पण आता हे जे भक्त आहेत ते असं करू शकत नाहीत किंवा ते करत नाही, तर त्यांना कुठलाही क्षण शुभ असतो. कारण जेव्हा तुम्ही कृष्णाची अनन्य भक्ती करता तेव्हा तुम्ही कृष्ण धामातच जाता. त्याच्यामुळे त्यांना हा जो काळ दिलेला आहे उत्तरायण दक्षिणायन याचा प्रभाव त्यांच्यावर पडत नाही. आता 25 धूर रात्र कृष्ण पक्ष किंवा दक्षिणायनामध्ये मरण पावणारा योगी चंद्रलोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो. हरे कृष्ण. तर आता इकडे बघा त्यांनी सांगितलेलं आहे की जर एखाद्या योग्याने दक्षिणायन या पिरियड मध्ये जर त्यांनी देहत्याग केला तर मग त्याला कुठलं लोक प्राप्त होतं, तो चंद्र लोकावर जातो. आणि असे हे जे उन्नत जीव असतात ते साधारणपणे 10,000 वर्षे या चंद्रलोकावर राहतात, सोमरसाचा पान करतात, जीवनाचा उपभोग घेतात.
पण कालांतराने त्यांचं पुण्य क्षीण झाल्यावर त्यांना परत पृथ्वीवर यावं लागतं. तर इकडे हे जे योगी आहेत त्यांना पूर्ण सिद्धी प्राप्त झालेली नसते, पण त्यांनी अष्टांग योग बराच काळ केल्यामुळे त्यांना उच्चतर ग्रहांवर वास करायला मिळतो आणि नंतर ते पृथ्वीवर जन्म घेतात. तुम्हाला माहितीये की ते चांगल्या श्रीमंत कुटुंबामध्ये किंवा जिकडे भक्त आहेत, जे सद्गुणी लोक आहेत, जे सदाचारी लोक आहेत, अशांच्या घरी ते जन्म घेतात. आता 26. वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधारमय असे या जगतातून प्रयाण करण्याचे दोन मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. हरे कृष्ण. तर अशा प्रमाणे हे आपल्याला समजतं की दोन मार्ग आहेत आणि कधी आपल्याला परत यावं लागतं आणि कधी परत यावं लागत नाही. आता इकडे शिल प्रभुपाद सांगतात जे ज्ञानयोगी आहेत किंवा जे तर्कवाद करणारे आहेत, सकाम कर्मी आहेत, त्यांना मात्र ही ये जा करावी लागते आणि मग त्यांना संधी दिली जाते शुद्ध भक्त होण्यासाठी आणि शुद्ध भक्त झाल्यानंतरच त्यांना कृष्णाची प्राप्ती होते. हे बघा, जे ज्ञानयोगी आहेत ते कुठपर्यंत जाऊ शकतात? ब्रह्मज्योती. जे कर्मकांडी आहेत ते कुठपर्यंत जाऊ शकतात? स्वर्ग लोक किंवा उच्चतर लोक जी आहेत तिथपर्यंत ते जाऊ शकतात. पण जो कृष्ण भक्त आहे तो नेहमीच गोलोक वृंदावनात जातो, कधीही मृत्यू आला तर. इकडे कर्मकांडी आणि योगीना तसं नाहीये. प्रकाशामध्ये आणि म्हणजे दिवसा रात्री त्यांना ठराविक कालावधी आहे आणि अशा कालावधीमध्ये जर मृत्यू झाला तरच त्यांना ब्रह्मज्योती अथवा स्वर्गात ते जाऊ शकतात, नाहीतर नाही. एट 8.27 मी वाचते. लोक नाही ते श्रुती पार्थ जानन योगी मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योग युक्तो भवार्जुना. हे अर्जुना, भक्त जरी हे दोन मार्ग जाणत असला तरी तो कधीच मोहित होत नाही, म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. हरे कृष्ण. हा, तर इकडे आपल्याला श्रीकृष्ण काय सांगतायत किंवा शिल प्रभुपाद काय सांगतायत की तुम्ही भक्ती योग करा, तुम्ही महामंत्राचा जप करा. या महामंत्राचा जप केल्याने तुम्ही कधीच मोहित होणार नाही की आपण हा मार्ग धरूया, तो मार्ग धरूया, या क्षणी मृत्यू आला पाहिजे. नाही, तुम्हाला फक्त कृष्णाचं स्मरण करायचंय आणि कृष्ण तुम्हाला बरोबर अंतकाळी त्याचं स्मरण तो देणार, तो ती योजना करणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे? जन्मभर महामंत्राचा म्हणण्याचा सराव करायचा आहे. शिल प्रभुपादांनी जे जे लिहून ठेवलेलं आहे त्याप्रमाणे कृष्ण भावनाभावी जीवन आपल्याला घालवायचंय. पुढची काळजी आपल्याला करायची नाही. आता पुढे आपण जरासं वाचूया. तिसरी लाईन, आपले प्रयाण योगाने किंवा पूर्व योजनेनुसार होईल याची चिंता भगवत भक्ताने कधीच करू नये. हरे कृष्ण. आपले प्रयाण योगाने किंवा पूर्व योजनेनुसार होईल
याची चिंता भगवत भक्ताने कधीच करू नये. भक्ताने कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित होऊन हरे कृष्ण जप केला पाहिजे. त्याने जाणले पाहिजे की या दोन मार्गापैकी कोणत्याही मार्गाचे चिंतन करणे त्रासदायक आहे. कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये सदैव युक्त राहणे हा होय. यामुळे भगवतधामात जाण्याचा मनुष्याचा मार्ग सुलभ, निश्चित आणि सुखरूप होईल. या श्लोकामध्ये योगयुक्त हा शब्द विशेष करून महत्वाचा आहे. जो योगामध्ये दृढ आहे तो आपल्या कार्याद्वारे निरंतर कृष्ण भावनेमध्येही युक्त असतो. श्री रूप गोस्वामी सांगतात की अनासक्तस्य विषयान यथार्थमुपयुञ्जतः म्हणजे मनुष्याने भौतिक क्रियांपासून अनासक्त झाले पाहिजे आणि सर्व काही कृष्ण भावनेमध्ये केले पाहिजे. या युक्त वैराग्य नामक पद्धतीद्वारे मनुष्याला सिद्धी प्राप्त होते. यास्तव भक्त अशा वर्णनामुळे विचलित होत नाही आणि त्याला माहिती असते की आपला भगवत धामातील प्रवेश भक्ती सेवेद्वारे निश्चित होतो. हरे कृष्ण. आता हा शेवटचा श्लोक आहे की जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो त्याला इतर योग जे आहेत किंवा ज्ञान योग, ध्यान योग याची सुद्धा त्याला फळं मिळतात. म्हणजे असं नाहीये की भक्ती योग केल्याने इतर योगांची फळं त्या भक्ती योग्याला मिळत नाही. आता हा शेवटचा श्लोक आहे. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानम् उपैति चाद्यम्. भक्ती मार्गाचा स्वीकार करणारा मनुष्य वेद अध्ययन, यज्ञाचरण, तपस्या, दान किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी केल्याने प्राप्त होणाऱ्या फळांपासून मुळीच वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि शेवटी त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे जो भक्ती मार्गाचा स्वीकार करतो त्याला वेद अध्ययन केल्याचे फळ मिळते, दान दिल्याचे फळ मिळते, तपस्या केल्याचे फळ मिळते, तर तो कुठल्याही फलापासून वंचित होत नाही. म्हणजे इकडे त्यांनी असं एका तऱ्हेने आपल्याला समजतं की भक्ती योग हा परिपूर्ण योग आहे आणि भक्ती योग केल्याने निश्चितच आपल्याला भगवतधामाची प्राप्ती होते. आता हे आपल्याला थोडस वाचायचं आहे. हो माताजी. हा. पहिल्यापासूनच वाचायचंय आता आणि इतरांना पण कोणाकोणाला वाचायचंय का तर मी एक एक पॅरेग्राफ सांगेन म्हणजे मग क्षितिजा माताजींना जरा विश्रांती मिळेल थोडी. मी वाचू शकते माताजी, काही हरकत नाही. बरं बरं. हरे कृष्ण. हा श्लोक म्हणजे विशेष करून 7व्या आणि 8व्या अध्यायात वर्णन करण्यात आलेल्या श्री कृष्ण भावनामृत भक्ती योगाच्या वर्णनाचा सारांश आहे. मनुष्याने आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली वेद अध्ययन करणे आवश्यक आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली वास्तव्य करीत असताना त्याने अनेक प्रकारच्या तपस्याही केल्या पाहिजेत. ब्रह्मचार्याने आध्यात्मिक गुरूंच्या गृही केवळ एका सेवकाप्रमाणे राहिले पाहिजे आणि घरोघरी भिक्षा मागून ती गुरुला अर्पण केली पाहिजे. तो केवळ गुरुच्या आज्ञेनेच अन्न ग्रहण करतो आणि एखाद्या दिवशी गुरुने त्याला भोजनाकरिता बोलवले नाही तर त्याला उपास करावा लागतो. ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करण्यासाठी वैदिक संस्कृतीचेही काही नियम आहेत. शिष्याने गुरुच्या मार्गदर्शनाखाली 5 ते 20 वर्षापर्यंत वेद अध्ययन केल्यानंतर तो चारित्र्यवान सदाचारी व्यक्ती होतो. वेद अध्ययन हे आराम खुर्चीत बसून गप्पा मारणाऱ्या तत्वज्ञानांसाठी नसून चारित्र्य निर्मिती करिता आहे. या प्रशिक्षणानंतर ब्रह्मचार्याला विवाह करून गृहस्थाश्रमात प्रवेश करण्याची अनुमती दिली जाते. गृहस्थाश्रमात असताना त्याला अनेक यज्ञ करावे लागतात जेणेकरून तो अधिक उन्नती करू शकेल. त्याने देशकाल परिस्थिती अनुरूप भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे
सात्विक, राजसिक आणि तामसिक दानामधील भेद जाणून घेतले पाहिजे. गृहस्थाश्रमी जीवनातून निवृत्त होऊन वानप्रस्थाचा स्वीकार केल्यावर त्याला अरण्यवास, वल्कले धारण करून अक्षौर इत्यादी कठोर तपस्या करावी लागते. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रमाच्या नियमांचे पालन केल्याने मनुष्य जीवनाच्या सिद्धावस्थेत उन्नत होतो. त्यापैकी काही सिद्ध जीव स्वर्ग लोकापर्यंत उन्नत होतात आणि अधिक प्रगती केल्यावर ते आध्यात्मिक विश्वातील निर्विशेष ब्रह्मज्योतीत किंवा वैकुंठ लोकात अथवा कृष्ण लोकात मुक्त होतात. वेदांमध्ये या मार्गाचे दिग्दर्शन करण्यात आले आहे. तथापि कृष्ण भावनेचे सौंदर्य यातच आहे की भक्तिमय सेवेमध्ये युक्त झाल्याने मनुष्य त्वरितच वर्णाश्रमाच्या सर्व कर्मकांडांच्या पलीकडे जातो. हरे कृष्ण. आता हरे जरासं कृष्ण. मी सांगते तुम्हाला एक्सप्लेन की वेदांमध्ये काय सांगितलंय की तुम्ही वर्णाश्रमाचं पालन करा. म्हणून इकडे शिल प्रभुपादाने सांगितलंय अगदी मुलगा लहान असल्यापासून म्हणजे आपल्यामध्ये पद्धत होती की त्याची मुंज झाल्यानंतर त्याला गुरुकुलात पाठवायचे आणि तिकडे गुरुच्या मार्गदर्शनाखाली ते गुरु त्याला आध्यात्मिक ज्ञान द्यायचे. आणि हे जे वेद अध्ययन आहे ते कशासाठी होतं? चारित्र्य निर्मिती करिता होतं. आणि अशी चारित्र्याची निर्मिती झाल्यानंतर त्याला आज्ञा दिली जायची की तू आता लग्न कर, गृहस्थाश्रमात जा. मग हा गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करायचा, काही काळ राहून मग वानप्रस्थ करायचा. आता गुरूंकडून जे ज्ञान मिळालंय, जे चारित्र्याची निर्मिती झालीये, हे झाल्यामुळे हा गृहस्थ जो आहे तो गृहस्थाश्रमात राहून सुद्धा त्या आश्रमात उत्तम तऱ्हेने राहू शकतो, दान धर्म करू शकतो आणि मग हा वानप्रस्थ करू शकतो. कारण याचं बेसिस फाउंडेशन काय आहे? त्याला ज्ञान मिळालेलं आहे. पण शिल प्रभुपाद म्हणतात की आपल्याला हे पूर्ण वर्णाश्रमात जाऊन मग त्याला त्याची जशी प्रगती असेल तसं त्यांना उच्चतर लोक मिळतात किंवा तो आध्यात्मिक जगामध्ये प्रवेश करतो. परंतु शिल प्रभुपाद म्हणतात की जेव्हा तुम्ही कृष्ण भावना भावी जीवन जगता, भक्ती इतकी पॉवरफुल आहे, इतकी पोटंट आहे की तुम्ही त्वरित या वर्णाश्रमांच्या पलीकडे जाता. इतकी भक्तीमध्ये पॉवर आहे. आता आपण वाचूया पुढचं. इदम विदित्वा हे शब्द दर्शवतात की भगवद्गीतेच्या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेले उपदेश मनुष्याने जाणले पाहिजे. मनुष्याने हे अध्याय पांडित्याने किंवा मानसिक तर्कवादाने जाणण्याचा प्रयत्न न करता भक्तांच्या सान्निध्यात श्रवण करून जाणले पाहिजे. 7व्या अध्यायापासून ते 12व्या अध्यायापर्यंतच्या अध्यायामध्ये गीतेचे संपूर्ण सार आहे. पहिले 6 अध्याय आणि शेवटचे 6 अध्याय म्हणजे मधल्या 6 अध्यायांवर आवरण असल्याप्रमाणे आहेत आणि हे मधील 6 अध्याय भगवंतांनी विशेष करून सुरक्षित ठेवले आहेत. भक्तांच्या सत्संगामध्ये भगवद्गीता आणि विशेषतः मधील 6 अध्याय जाणून घेण्या इतपत जर कोणी भाग्यवान असेल तर तो तात्काळ तपस्या, यज्ञ, दान, तर्क इत्यादींच्या पलीकडे जाऊन स्तुत्य बनतो. कारण या सर्व क्रियांचे फळ मनुष्याला केवळ कृष्ण भावनेद्वारेच प्राप्त होऊ शकते. भगवद्गीतेवर अल्पशी देखील श्रद्धा असणाऱ्या भक्तांकडून मनुष्याने भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त केले पाहिजे. कारण केवळ भक्तच भगवद्गीता जाणू शकतात. 4थ्या अध्यायाच्या प्रारंभी स्पष्ट करण्यात आले आहे की भक्ती व्यतिरिक्त इतर कोणीही भगवद्गीतेचा उद्देश पूर्णपणे जाणू शकत नाही. म्हणून मनुष्याने भगवद्गीता ही मानसिक तर्कवाद्यांकडून न जाणता कृष्ण भक्तांकडूनच जाणून घेतली पाहिजे. हे श्रद्धेचे लक्षण आहे. जेव्हा मनुष्य भक्तांचा शोध घेतो आणि शेवटी भक्तांची संगती प्राप्त करतो तेव्हाच वस्तुतः तो भगवद्गीता जाणण्यास आणि तिचे अध्ययन करण्याचा प्रारंभ करतो. भक्तांच्या सत्संगामध्ये प्रगती केल्याने मनुष्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये स्थित होतो आणि अशा सेवेमुळे भगवान श्रीकृष्ण त्यांच्या लीला, रूप, कार्य, नाम इत्यादींशी संबंधित असणारे सारे संदेह नाहीसे होतात. हे सारे संशय पूर्णपणे नष्ट झाल्यावर
मनुष्य आपल्या अध्ययनामध्ये दृढ होतो. त्यानंतर भगवद्गीतेच्या अध्ययनाने त्याला आनंद प्राप्त होतो आणि आपण सदैव कृष्ण भावना भावित असल्याची भावना त्याला प्राप्त होते. अत्यंत उन्नत अवस्थेमध्ये मनुष्य पूर्णपणे श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये पडतो. जीवनाच्या या परमोच्च सिद्ध अवस्थेमुळे मनुष्याला श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची, गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी तो नित्य आनंदमयी होतो. अशा रीतीने भगवद्गीतेच्या अक्षर ब्रह्म योग नामक 8व्या अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता आपला 8वा अध्याय झालाय. तुम्हाला मी जरा एक शिला प्रभुपादांचा एक व्हिडिओ दाखवते. आवाज येतोय? हो, येतोय. And when the body is no more usable, then the body is finished and the soul again enters another body. This is called transmigration. What is the next body you are going to get? You must have information.